कमिटीच्या वतीने लोड शेडिंग विरोधात कंदील मोर्चा काढण्यात आला आहे. गेल्या 8 ते 10 दिवसापासून दररोज 8 ते 10 तास विजेचा भारनियमन सुरू केले आहे. शेतकरी सह सर्वसामान्य नागरिक समस्येत सापडले असल्याने शासनाच्या या असंवेदनशील निर्णयामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. त्यामुळे संग्रामपूर तालुका काँग्रेस पक्ष अशा जनविरोधी निर्णयाचा निषेध करीत आहे. त्वरित विद्युत भरनियमन तात्काळ रद्द करावे, अन्यथा संपूर्ण तालुकाभर काँग्रेस पक्षाचे वतीने त्रिव आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी तालुकाध्यक्ष राजेंद्र वानखडे, जिल्हा उपाध्यक्ष वारा पिसे, माजी तालुकाध्यक्ष पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी अचानकपणे कुठलीही पूर्वसूचना न देता ग्रामीण भागामध्ये तसेच शहरी भागामध्ये भारनियमन सुरू केले, विद्युत भारनियमन सुरू केले. लोकशाही आघाडी सरकारच्या काळामध्ये कमीत कमी गावामध्ये तरी लाईन राहिली पाहिजे यासाठी गावठाण फिडरची निर्मिती झाली.